नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, विलिनीकरणाची चर्चा त्यांची चालू होती, हे आम्हाला कुजबूज येत होती. खरं काय खोटं काय ह्या बाबतीत आम्हाला काहीच कल्पना नाही. परंतु ह्या बाबतीत शरद पवार साहेब सातत्यानं सांगतायत की विलिनीकरण होत होतं. जे शरद पवार पूर्वी सांगायचे नाही तशी चर्चा नाही, परंतु तेच आता अजितदादांच्या अकाली झालेल्या मृत्यूनंतर बोलायला लागलेले नाहीत. म्हणजे काहीतरी त्यामध्ये तथ्य असेल. परंतु शेवटी हा प्रश्न राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या विषयाला मी जास्त न बोलू. नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, विलिनीकरणाची चर्चा त्यांची चालू होती, हे आम्हाला कुजबूज येत होती. खरं काय खोटं काय ह्या बाबतीत आम्हाला काहीच कल्पना नाही. परंतु ह्या बाबतीत शरद पवार साहेब सातत्यानं सांगतायत की विलिनीकरण होत होतं. जे शरद पवार पूर्वी सांगायचे नाही तशी चर्चा नाही, परंतु तेच आता अजितदादांच्या अकाली झालेल्या मृत्यूनंतर बोलायला लागलेले नाहीत. म्हणजे काहीतरी त्यामध्ये तथ्य असेल. परंतु शेवटी हा प्रश्न राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या विषयाला मी जास्त न बोलू.